स्वयंसिद्धा, जागर तिच्या कर्तृत्वाचा. कौशल्य आणि नाविन्याचा ध्यास असेल तर यश आणि लोकप्रियता तुमच्यापासून फार काळ दूर राहू शकत नाही. आणि हे वाक्य तंतोतंत लागू होतं ते होम शेफ अर्चना आरते यांच्या बाबतीत. लहानपणापासून जेवण करायची आवड जपत आणि त्याच क्षेत्रात करिअर घडवत अर्चनाताईंनी अनेकांसमोर आदर्श ठेवला आहे. साक्षात अन्नपूर्णेचा वरदहस्त असलेल्या अर्चनाताई पाककलेचे रीतसर प्रशिक्षण देऊन महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवत आहेत. तसेच फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता अगदी बँगलोर, दिल्लीमध्येही त्यांनी प्रशिक्षण वर्ग घेतलेले आहेत. हे सगळे करत असतानाच त्यांनी डिजिटल प्लॅटफॉर्मवर प्रवेश केला, तो अर्चनाज रेसिपीजच्या माध्यमातून. अर्चना रेसिपीज नंतर त्यांचा रुचकर मेजवानी हा मराठी कार्यक्रम चालू झाला आणि आज अर्चनाताई प्रत्येक घराच्या किचनमध्ये पोहोचलात. त्यांच्या या कर्तृत्वाला आमचा मानाचा मुजरा. तर चला हा रुचकर प्रवास जाणून घेऊया आजच्या अन्नपूर्णा अर्चना आरते यांच्याकडून. नमस्कार मंडळी, मालवणी स्मॅल या आपल्या लाडक्या चॅनेलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. नवरात्री म्हणजे सृजनाचा उत्सव, स्त्री शक्तीचा जागर, आदिशक्तीचा उत्सव. या नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर स्वयंसिद्धा अंतर्गत आरोग्य, अभिनय, खेळ, व्यवसाय अशा विविध क्षेत्रात स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलेल्या स्त्रियांशी आपण मनमोकळा संवाद साधणार आहोत. आजची आपली स्वयंसिद्धा आहे अर्चनाताई आरते, ज्यांनी स्वतःची कुकिंगची आवड जपत जोपासत असतानाच आपल्या बरोबरच्या इतर स्त्रियांनाही अर्थार्जन करण्याचा मार्ग दाखवला, त्यांच्या हाताला काम मिळवून दिलं. नमस्कार अर्चनाताई. नमस्कार. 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 सुरुवात करूया आपल्या गप्पांना. हो, सुरुवात करूया. अर्चनाताई, कुकिंग मध्ये आपलं आता खूप नाव आहे, तर कुकिंगची आपल्याला पहिल्यापासूनच आवड होती? मला अगदी लहानपणापासून कुकिंगची आवड होती. म्हणजे माझी आजी होती ना, ती खूप सुगरण आणि मी लहानाची मोठी माझ्या आजीकडे झाली. आणि ती तेल पोळ्या किंवा भानोळं असं सगळं त्या मंद वातीच्या गॅस चुलीवर करायची आणि ती फक्त मलाच एंट्री द्यायची किचन मध्ये, बाकी कोणाला द्यायची नाही ती एंट्री. आणि लहानपणापासून त्यामुळे ती सवय झाली. आणि माझे वडील पण खूप छान कुक होते आणि माझी आई पण सुगरण आहे. त्यामुळे या सगळ्यांच्या सानिध्यात राहून ती मला जेवणाची आवडच होती. अच्छा, पण या कुकिंग मध्येच करिअर करायचं असं आधीपासून ठरवलं होतं की याशिवाय तुम्ही दुसरे काही नोकरी किंवा असं काही करत होता? नाही, मी जॉब करत होती आणि जॉब करता करता माझं लग्न जमलं आणि त्याच्या अगोदर मी क्लासेस वगैरे करत होती. माधवी कदम आहेत बोरीवलीला, त्यांच्याकडे जाऊन मी क्लासेस वगैरे केले आणि आवड होतीच ना ह्याच्यामध्ये. तर मग लग्न झाल्यावर मिस्टर म्हणाले की वसई गावात, मग तुला काही जमणार नाही जॉब वगैरे, जॉब सोडायलाच लागेल, घरी राहावं लागेल. म्हटलं ठीक आहे. मग हे सगळे नवीन नवीन पदार्थ होते, त्यामुळे घरच्यांनी चांगलं म्हणजे छान प्रोत्साहन दिलं मला आणि सांगितलं की तू कुकिंग क्लासेस का नाही स्टार्ट करत. मग मी पुन्हा मॅडम कडे जाऊन क्लासेस शिकली आणि तिथे जाऊन यायची आणि मग नंतर येऊन एव्हरी सॅटर्डे संडेला मी वसईत क्लास घ्यायला लागली आणि जवळजवळ आज मला 29 वर्ष झाले मी कुकिंग क्लासेस घेते. अरे बापरे, छान छान. पण यासाठी घरच्यांकडूनच इन्स्पिरेशन मिळालं की तुम्ही स्वतःला पण मोटिवेट केलं की फक्त घरचेच सांगतायत म्हणून सुरुवात केली? नाही, घरच्यांकडनं केलीच, पण मला पण नोकरी करत होती आणि नोकरी करणारी एखादी स्त्री असेल तर तिला घरात बसलेलं हे अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी म्हटलं काहीतरी तर मी सुरू करणार, नुसतं घरी बसणार नाही. आणि त्यात घरनं पण चांगला प्रोत्साहन मिळाला, त्यामुळे मग मी केली सुरुवात. आणि त्यावेळेला मग माझा मोठा मुलगा जो शिवम आहे तो खूप छोटा होता, त्यामुळे नुकतंच म्हणजे तो झाल्यावर 1.5 वर्षांनी मी क्लासेस सुरू केली. मग मी काय करी, आई स्टेशनला राहायची, मग मी आईकडे त्याला ठेवायची, मग मी क्लासेस घ्यायची इकडे आणि म्हणजे मी स्वतः पण शिकायला जायची क्लासेस, तेव्हा पण मी आईकडे त्याला ठेवून जायची. म्हणजे ह्याच्यामध्ये माझ्या आई वडिलांचा पण जेवढा प्रोत्साहन आहे तेवढाच माझ्या म्हणजे माहेर आणि सासर दोन्हीकडनं मला प्रोत्साहन मिळालं. घरच्यांचा तर पाठिंबा हवाच असतो, त्याशिवाय आपण बाहेरचं काम काही करू शकत नाही. बरोबर. पण या म्हणजे करता करताच तुम्ही एका मराठी टीव्ही चॅनेलच्या बॅक किचन पण तुम्ही सांभाळत होता असं पण समजलं आहे, तर तिथे तुमची एंट्री कशी झाली? तेव्हापासून ते सांभाळत होता? हा, ते म्हणजे माझ्या त्याच मी म्हटलं की माधवी कदम ह्या माझ्या गुरु आहेत, त्यांच्याकडे मी कुकिंग क्लासेस वगैरे शिकली आणि त्यांना एक अपॉर्च्युनिटी आली की ATV ला त्यांच्या रेसिपीज द्यायच्या आणि सेलिब्रिटी शेफ त्या रेसिपीज करणार.
मग त्यांनी मला विचारलं की अर्चना तू अच्छा. माझ्याबरोबर येशील का बॅक किचनला, मला हेल्पिंग हँड म्हणून. म्हटलं हो येईन म्हणून मी. आणि मग तिकडे तो तो माझा प्रवास सुरू झाला. जवळजवळ 2001 पासून ते 2010 पर्यंत माझा हा प्रवास होता. अरे वा, 10 वर्ष तुम्ही बॅक किचन सांभाळत होता. बॅक किचन आधी आणि ईटीव्ही मग ला त्याच होती. चॅनेल. मग ईटीव्ही सोडल्या अच्छा. ईटीव्ही सोडलं मी साम मराठीला ऑनलाईन मोगरा फुलला मध्ये 50 एपिसोड झाले माझे. आणि त्यानंतर मी साम अच्छा. मराठीला होती जवळजवळ 4 वर्ष. असा माझा बॅक अच्छा. किचनचा प्रवास पण होता. आणि ते करता करता साइड बाय पण मी कॅटरिंग पण सुरू केलं घरातून. अच्छा, म्हणजे तुमचा स्वतःचा कॅटरिंगचा व्यवसाय सुद्धा आहे. हो, स्वतःचा आहे, सुरू आहे माझं स्वतःचा. अच्छा. पण हेच बॅक किचन सांभाळता सांभाळता मग फ्रंट किचनला तुमची एंट्री कधी आणि कशी झाली? बॅक किचन सांभाळता सांभाळता अशी फ्रंट किचनला मी मोगरा फुलला मध्ये असताना आलीच होती. पण माझ्या मावशीची मैत्रीण आहे. तर तिची मुलगी तेव्हा IFN मराठी नुकतं सुरू झालं होतं म्हणजे इंडिया फूड नेटवर्क. आणि तिने विचारलं की बरोबर. असं-असं आम्ही एक कुकरी शो सुरू करतो, तर तू येशील का? मी म्हटलं ठीक आहे येईन. मग हं. त्यांनी माझा पायलट एपिसोड घेतला. त्यांना आवडलं आणि मग त्यांनी अर्चनाज रसोई म्हणून माझं YouTube चॅनल सुरू केलं. आणि ते करता अच्छा. करता मग 2012 ला मी हे केलं. त्याच्यानंतर 2013 ला मला राजश्री प्रोडक्शन वाल्यांनी बोलावलं. राजश्री फूड आहेत आपलं त्यांनी. म्हणजे म्हणजे रजत पजारती या सरांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि मग रुचकर मेजवानी सुरू झालं. अच्छा. मग रुचकर मेजवानी आणि IFN नेटवर्क म्हणजे या दोन्ही चॅनल्सवर आत्ताही तुम्ही तितक्याच व्यस्त आहात. नाही दोन्ही चॅनलवर असते. पण आता 3 वर्षापूर्वी अल्ट्रा कुकरी म्हणून त्यांनी पण अप्रोच केलं मला आणि त्यांनी मला हिंदीतनं करायला सांगितलं. तर मी हिंदीत करते आता. आणि ते 2 चॅनल चालूच आहेत. प्लस मला बऱ्याच जणांनी सांगितलं, की तुम्ही हिंदीत का नाही दाखवत? म्हणून मी माझं स्वतःचं चॅनल सुरू केलं. त्यात माझ्याबरोबर माझ्या मुलाचा मित्र आणि माझ्या मैत्रिणीची मुलगी, जी पूर्वी रुचकरलाच होती, अच्छा. ह्यालाच होती काशीला. तर आम्ही तिघांनी मिळून ते स्वतःचं चॅनल चालू केलं. टेस्टी सफर म्हणून. ते हिंदीत चालू केलं. असं एकूण 4 अच्छा. चॅनलवरती माझी कामं चालू असतात. पण हे आधी तुम्ही जे बॅक किचन सांभाळत होता तिथला एखादा मजेशीर अनुभव? अनुभव म्हणजे बॅक किचनला कसं असतं ना, की तिकडे बाकीच्या महिला येतात. आपण सुगरणी म्हणून त्या बाकीच्या महिलांना बोलवतो आणि त्या ना अशा एकदम कॉन्शियस होतात ना, कारण त्यांना कॅमेराची आपल्याला कोणाला इव्हन मला पण सुरुवातीला कॉन्शियस व्हायला व्हायचं. म्हणजे असं घाबरायचं, की कसं आपण कॅमेराला फेसिंग करणार, आपलं चुकलं-बिकलं तर. मग त्यांना असं मस्तपैकी बरोबर. फ्रेश मी करायची आणि मग त्या सांगायच्या, "नाही अर्चना ते तुम्ही समोरच थांबा, मगच आम्हाला बरं वाटेल." मग मी त्यांच्याबरोबर असायची. परत आम्ही कोकण दौरा वगैरे केला. महाराष्ट्र दिनानिमित्त तसं हां. सगळीकडे जाऊन आम्ही केला. खूप एन्जॉय केलं आणि बऱ्याच महिलांना भेटली त्या निमित्ताने. अच्छा. आता या YouTube चॅनेलवर तुम्ही म्हणताय, की म्हणजे IFN वर तुमची सुरुवात झाली. तर सगळ्यात पहिली सुरुवात YouTube हो. तर सगळ्यात पहिली आहे YouTubeवर अपलोड झालेली तुमची रेसिपी तुम्हाला आठवते? हो, मोदक. अरे वाह! गणपतीच्याच वेळेला केलं आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद साक्षात म्हणजे अच्छा. आणि अन्नपूर्णा देवीचा सतत आशीर्वाद माझ्या पाठीशी असतोच. त्यामुळे पहिली माझी रेसिपी होती मोदकाची, उकडीचे मोदक. अच्छा. अरे वाह! छानच. आणि बरं आता हा विषय मोदकांचाच निघाला आहे, तर मी एक विचारते, की तुम्हाला स्वतःला खायला काय आवडतं? गोड, तिखट? मला दोन्ही आवडतं. गोड, तिखट दोन्हीही आवडतं. पण जास्त गोडाकडे दोन्ही कल असतं. आवडतं. म्हणजे जिकडे मला बंगाली स्वीट्स वगैरे समोर आली, की मला गोड जास्त आवडतं. वीक पॉइंट आहे म्हणजे बंगाली स्वीट्स. जाम, जाम, जाम. बरं. आता इतक्या साऱ्या तुमच्या रेसिपीज मला वाटतं हजारोनी रेसिपीज तुमच्या YouTube चॅनलवर अपलोड झाल्या असतील, इन्क्लुडिंग तुमचा म्हणजे टीव्हीचा वगैरे अनुभव लक्षात घेता. तर सगळ्यात जास्त हं. तुम्हाला कुठच्या पद्धतीच्या रेसिपीज करायला आवडतात? म्हणजे व्हेज, नॉन-व्हेज, ऑथेंटिक की फ्युजन? मला सगळ्यात जास्त आवडतं ऑथेंटिक करायला आणि गोड स्वीट डिश फार आवडतात आणि मिठाई. जास्त मला मिठाया करायला आवडतात. तेवढ्याच मला नॉन-व्हेज पण आवडतं, पण फ्युजनकडे मी जास्त वळत नाही. कारण अगदीच फ्युजन मी फक्त एकच केलेला, सेलिब्रिटी सगळे आलेले, भाकरीजा म्हणून केलेला. म्हणजे आम्ही पिझ्झा ऑनलाईन-बिनलाईनची शूटिंग ते पिक्चर येणार होता, रिलीज होणार होता. त्यांचं प्रमोशन करायचं होतं. म्हणून मग आम्ही पिझ्झा घेतला म्हणजे तो बाजरीच्या भाकरीवरती मी तो पिझ्झा दाखवला. पिझ्झा बेस वगैरे लावून ते दाखवला. हं. एवढंच फ्युजन केलं. बाकी अदरवाईज मी फ्युजन करायला कधी जात नाही, कारण मला आवडत नाही फ्युजन करायला. अच्छा. म्हणजे टिपिकल ऑथेंटिक रेसिपीजच तुम्हाला आवडतात. ऑथेंटिक आणि जास्तीत जास्त मला ईझी रेसिपीज आवडतात, की म्हणजे कमी इन्ग्रीडियंट्स, पटकन होणाऱ्या रेसिपीज आणि आपल्या घरात ते सगळं सामान असलं पाहिजे, अशा मला रेसिपीज. फ्युजन म्हटलं की आपण मग ते परत मार्केटात जा, बरं. मग ते
का मग सगळे वेगवेगळे मसाले आणा, ते मग नाही मला पटत नाही काही गोष्टी. पण आता इतका सारा अनुभव तुमच्या पाठीशी आहे, तर तुम्ही आता जे नवीन ज्या मुली शिकतायत किंवा नवविवाहिता ज्या आहेत त्यांना तुम्ही कुकिंगसाठीचा काय सल्ला द्याल, की बेसिक कुकिंग करता करता या गोष्टी सांभाळायला हव्यात? बेसिक कुकिंग करता करता पहिल्यांदा माझं स्वतःची सवय की जेव्हा माझ्याकडे गणपतीत वगैरे भरपूर ऑर्डर्स असतात किंवा भरपूर लोक जेवायला असतात, एरवी पण असतात, तर आपण सुरुवातीला काय करायचं की साधारण आपल्याला दररोजचं पण जेवण करायचं असेल की आपण एक भाजी, डाळ, आमटी, भात, चपात्या आपण करतो. तर आपण प्रत्येक रेसिपी सपोज फॉर एक्झाम्पल बरोबर. भेंड्याची भाजी, तर भेंडी कापून ठेवा, कांदा बाजूला हम्म. चिरून ठेवा, थोडं खोबरं घ्या, कोथिंबीर घ्या. म्हणजे पहिल्या सगळ्या डिश मध्ये काढून ठेवा तुम्ही. सगळी तयारी केली ना की मग आपलं जेवण म्हणजे एकदम हाफ एन अवर मध्ये पण पटापटा होतं. म्हणजे मी हे सांगेन की पहिली तयारी काढून ठेवायची. म्हणजे तुम्ही म्हणजे गॅस पेटवला की नंतर कडेत अरे नाही आता तेल घालूया, मग राईची बाटली काढा, जिऱ्याची, असं करू नका. तुम्ही सगळ्या त्या बॉटल्स एका ताटात ठेवा आणि मगच करायला घ्या. म्हणजे पूर्वतयारी करणं अगदीच गरजेचं आहे. तर अगदी अगदी माहितीये, अगदी मस्ट आहे करणं. हो ना, कारण घाई गडबडीमध्ये एखादी वस्तू किंवा एखादा मसाला आपण त्या रेसिपीमध्ये घालायला विसरून जाऊ आणि तो पदार्थ पूर्णपणे फसेल. बरं, आता यावरूनच एक विचारते, की तुमचा एखादा फसलेला पदार्थ तुम्हाला आठवतोय अगदी सुरुवातीच्या काळातला आणि आत्ताही म्हणजे जर म्हणजे रेसिपी करता करता एखादी रेसिपी फसली आणि त्यातून एखादा नवीनच पदार्थ तयार झाला, असंही कधी झालंय? तसं काही झालेलं म्हणजे सध्या तरी काही झालेलं नाही. पण अगदी म्हणजे लग्नाच्या अगोदर आम्ही जेपी इलेक्ट्रॉनिक्स म्हणून तिकडे आम्ही जॉब करायची. तर तिकडे सगळेजण म्हणाले, "चल आज आपण" नाही जवळ होतं ते घराच्या. तर म्हणे, "चला आज आपण तुझ्याकडे जाऊया आणि आम्हाला तुझ्या हातचे कांदे पोहे खायचे." कारण ते दोघंही गुजराती होते. आणि मी सहसा तेव्हा मी किचनमध्ये वगैरे जायची नाही, कारण आईच करायची जेवण वगैरे. तर मला माहित नव्हतं की कांदे पोह्याला पातळ पोहे घेतात का जाड पोहे घ्यायचं. म्हणजे इथपासून माझी सुरुवात होती. आणि नेमकं मी पोहे वगैरे करायला घेतली, कांदा-बिंदा चिरला, सगळं मस्त केलं आणि घरात होते नेमके पातळ पोहे, ते घेतले आणि धुतले. त्यामुळे ते झालं सगळं सगळं नरमच झालं ना ते म्हणजे. हा एक फसलेला अगदी पहिला आणि शेवटचा पदार्थ. बरोबर. त्याच्यानंतर कधीच पदार्थ फसला नाही किंवा फसला आणि त्यातून नवीन पदार्थ तयार झाला असंही नाही झालं कधी? असं कधी झालेलंच नाहीये. वाह! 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 छानच, छानच. सुरुवातीला तुम्ही म्हटलंत, की मुलाला मी आईकडे ठेवून तुम्ही कुकिंग क्लासेस शिकत होतात आणि शिकवत होतात. अजूनही तुम्ही कुकिंग क्लासेस घेता. तर या आजवरच्या प्रवासामध्ये एकूणच घर आणि करिअर सांभाळताना काही अडचणी तर नक्कीच आल्या असतील. तर त्यावर तुम्ही मात कशी केली? अडचणी म्हणजे तेच मुलांना सुरुवातीला सांभाळायचाच प्रश्न यायचा. तर आई असायची, नंतर सासू पण असायची घरातल्या आणि आमचं भांड्याचं दुकान होतं. त्यामुळे मिस्टरही म्हणजे घराच्या म्हणजे खालीच दुकान होतं. त्यामुळे सगळे असायचे. तसं म्हणजे तसा काय असा वाईट प्रसंग किंवा असं काय आलं नाही. पण सगळे एकत्र म्हणजे मला मदत करायचे सगळं. म्हणजे मुलं पण मोठी झाल्यावर आई तुझा आता क्लास आहे, मग तुला काय सामान आणायचंय का गं मार्केटमधनं? काय राहिलंय का? तर मुलं पण मला मदत करायची. स्पेशली मोठा मुलगा खूप जाऊन सायकलवर पटकन जाऊन काहीतरी घेऊन वगैरे यायचा राहिलेलं वगैरे. तसं प्रत्येकाने कॉपरेट छान केलं मला म्हणजे प्रोत्साहन इतकं सगळ्यांनी दिलं, की मला तसा तसा काही प्रॉब्लेम आला नाही विशेष. तर अजूनही तुम्ही कुकिंग क्लास घेण्याच्या निमित्ताने विविध शहरांमध्ये फिरतच असता. आता हो, सध्या हो. तुम्ही या 5-6 महिन्यांमध्ये मला वाटतं घरीच बसला असाल. नाहीतर तुम्ही घरीच घरात असते. फारशा बसलेला नसाल असं म्हणते. नाही बाहेर पडली नाही म्हणजे काय माझं, बरोबर. की मी माझ्या रेसिपीज पाठवल्या रुचकर मेजवानीला आणि बाहेर पडते मी म्हणजे मार्केटला वगैरे जायला पडते. पण कुकिंग क्लास वगैरे नाही घेतला. आता ते सगळ्यांचे फोन येतात, की मॅडम कधी घेणार, कधी घेणार? मी म्हटलं तरी सध्या तरी आपल्याला वाट बघावी लागेल आणि मग आपण घेऊ म्हटलं त्याप्रमाणे. पण क्लासेस चालू आहेत माझे अजूनही तुम्ही आता क्लासेस, ऑर्डर्स त्यामुळे घरात ऑर्डर्स चालू आहेत. अच्छा, तुम्ही ऑर्डर्स घेता ह्या म्हणजे दिवाळी, गणपती म्हणजे अशा फक्त सणाला असतात, की इन जनरल म्हणजे बर्थडे पार्टीज वगैरे अशाही तुम्ही घेता ऑर्डर्स? बर्थडे पार्टीज घेते, काही एंगेजमेंटच्या घेते. फक्त लग्नापर्यंत अजूनपर्यंत मी पोहोचली नाही. म्हणजे मोठ्या एकदम ऑर्डर्स घेतल्या नाहीयेत मी. बाकी मी सगळ्या ऑर्डर्स वगैरे अशा घेते. आणि हे दिवाळीचं म्हणजे माझं सुरुवातीला मी जेव्हा सुरू केलं कुकिंग क्लासेस वगैरे, तेव्हा मग माझे मिस्टर वगैरे म्हणाले, की "तू ऑर्डर्स पण घ्यायला सुरुवात कर" म्हणून. तर मग तेव्हा केलं तर सुरुवातीला माझ्याकडे 200 करंज्या होत्या. पण आता माझ्याकडे 6,000 ते 7,000 करंज्या असतात. 50 किलो 100 किलो वाह! चकली असते. हां, जवळ-जवळ 600 वगैरे बेसन लाडू असतात. म्हणजे मोठ्या प्रमाणावर असतं. एक 60 बायका 15 दिवस कंटिन्यूअस कामाला असतात
मग मी तो फराळ माझी आई मला मदत करते. आता तिला ह्या वर्षी मी पाठवणार नाही, ह्यावेळेला मीच जाणार आहे. कारण डिलिव्हरी द्यावी लागते. मग मी काय करते, की गाडी बुक बरोबर. करते आणि मग हायवेवरती सगळे उभे असतात माझे. म्हणजे फॉर बोरोली एकदा बोरोलीला नॅशनल पार्कच्या इकडे उभे राहतात. तिकडनं माझ्याकडनं फराळ कलेक्ट करतात. असं करत थेट गॅन्ट रोड पर्यंत माझा फराळ जातो. अच्छा. पण मग ह्या ऑर्डर्स तुम्ही किती आधी म्हणजे किती दिवस आधी तुम्हाला या ऑर्डर्स तुम्हाला द्याव्या लागतात आणि किती आधीपासून तुम्ही फराळ म्हणजे बनवणं सुरू करता? फराळ म्हणा, कारण दिवाळीचंच मोठं काम असतं. हो, दिवाळीचं खूप मोठं काम असतं. तर आता काय मी करते, की आता ह्या सीझनला मी मुद्दामून लवकर घेतल्या ऑर्डर्स. कारण का लॉकडाऊनमुळे सगळ्यांच्या जिकडे 30 बेसन लाडू असेल, तर त्यांचे 15 आहेत यावेळेला. त्यामुळे म्हटलं मग सामान आणायला पण आपल्याला बरं पडतं. तर अशा प्रकारे मी सगळ्यांच्या आता ऑर्डर घ्यायला सुरू केलेल्या आहेत आणि मला सगळ्या ऑर्डर आलेल्या आहेत. आणि जनरली मी काय करते नवरात्रामध्ये मी म्हणजे सुक्या नारळाचं आपलं करंजीचं सारण, ओल्या करंजीचं सारण असं सगळं करून कारण जवळ-जवळ 400 वगैरे नारळ असतो त्यासाठी. त्यामुळे त्या बायका किसून ती सोय करून ती ठेवून देतात फ्रीजरमध्ये. आणि नंतर मग एक 8 दिवस अगोदर मी आधी शंकरपाळ्या घेते करायला. मग बेसन लाडू असतो, रवा लाडू असतो आणि सगळ्यात शेवटी माझ्या करंज्या असतात. कारण ओल्या नारळाची करंजी असते त्यामुळे ती जास्त 8-10 दिवस अगोदर करून चालत नाही. मग शेवटचे 4 दिवस सतत माझ्या करंज्या चालू असतात. तळलेल्या आणि अच्छा. बेक करंजी आणि या जास्त जाते माझी. तळलेल्या. हां, मी तेच विचारणार होती, तळणीच्या पण असतात की बेक करंज्या पण असतात असं? बेक करंजी पण तर असते आणि तुम्ही तळणीचे आता पण असतात. तुमचं दोन्ही स्वतः दोन्ही अच्छा. तुम्ही आता स्वतःचं टेस्टी सफर या नावाने हिंदी चॅनल चालू केलंय. तर हिंदी चॅनल सुरू हो, हो. करावंसं का वाटलं? कारण मला बरेच कमेंट्स आले, की मराठी रेसिपी दाखवता बरेच जण म्हणतात, की "ताई तुम्ही हिंदीत बोला, आप हिंदी में बात कीजिए." म्हणजे आम्हाला काही वर्ड समजत नाही, काही नाही. तर आम्हाला तुम्ही हिंदीत दाखवा. म्हणून मी हिंदीत सुरू केलं. ओके. पण आतापर्यंत YouTube चॅनेलवर तुमच्या कुठच्या रेसिपीजला खूप सारे व्ह्यूज मिळाले आहेत? अ, मोदकाला खूप खूप सारे व्ह्यूज मिळालेत. परत एक पावभाजीची रेसिपी आहे त्याला पण मिळालेली आहे. मी ब्रेड दाखवला होता टेस्टी सफरला त्याला पण चांगले व्ह्यूज मिळालेत. केक्सला मिळालेत आणि वेगवेगळ्या मिठाईजना मिळालेत. बंगाली स्वीट्सला रसगुल्ल्याला मिळाले. मिठाई म्हणजे बंगाली मिठाई ही तुमची स्पेशालिटी म्हणायला हवी. बंगाली मिठाई, रॉयल स्वीट्स, इंडियन स्वीट्स ही माझी अगदी स्पेशल म्हणजे बालुशाहीच्या पण माझ्याकडे दिवाळीला 30-35 किलो ऑर्डर असते. अच्छा. अरे वाह! छानच. आता आपण सगळ्या रेसिपीज बनवण्याबद्दल बोलतोय. तुम्हाला हां. काय खायला आवडतं हेही झालं. पण हीच तुमची आवड तुमच्या मुलांमध्ये पण उतरली आहे का? आता मुलगी नाहीये तर मुलांमध्ये उतरली आहे का ही आवड? अ, म्हणजे ते बनवतात का असं म्हणायचंय का तुम्हाला? हो, हो. म्हणजे वेळ पडल्यास आता काही एवढी हां, वेळ पडल्यास एवढी दोघंही सुगरण आई बनवतात. असते. नाही, दोघंही बनवतात. मोठाही छान आहे. बनवतो आणि धाकटाही बनवतो. आणि कधी-कधी सांगतात, "आई तू आज काय करायचं नाही, तू आज बसायचं, आज आम्ही रेसिपी करणार." आता लॉकडाऊनमध्ये तर असं फारच झालं, की आज तो अरे वाह! बनवतोय, आज धाकटा बनवतोय. सुनबाई म्हणते, की आज मी बनवते. मग ती पण खूप छान बनवते. मग असं संध्याकाळचं नेहमी वेगवेगळं व्हेरिएशन्स चालू असतं. अरे वाह! म्हणजे घरामध्ये तुम्हाला अगदी अगदी खूप व्हरायटी मिळत असेल. अगदी मग रोज, रोज, दुसऱ्याच्या रोज. हातचं खायला कधी पण आवडतं आपल्याला. आपण नेहमी जेवण करून तेच जेवतो आणि खातो. त्याच्यापेक्षा जर मुलांनी वगैरे केलं, की खूप आवडतं. बरोबर. बरं आता बऱ्याच बऱ्याच जणी किंवा बरेच जण म्हणजे मुली पण येतायत आणि हां. मुलं पण येतायत YouTubeवर हो, हो. कुकिंगमध्ये. तर नवीन या YouTuber कुकिंगमध्ये नवीन YouTubers म्हणून येणाऱ्यांना तुम्ही काय मोलाचा सल्ला द्याल? की त्यांना हां, कितपत मी टेक्निकल नॉलेज सल्ला हां, मला टेक्निकल नॉलेज असं विशेष नाहीये. कारण मी कसं करते, मी फक्त रेसिपीज बनवायचं काम करते. टेक्निकल जी अनग आहे ती बघते आणि जो माझ्या मुलाचा मित्र आहे तो येऊन तो हे रेसिपीज वगैरे काढतो. त्यामुळे हे मला तेवढं नॉलेज नाही. पण खरं बघायला गेलं तर YouTubeवरती तुम्ही व्यवस्थित छान असा व्हिडिओ काढून टाकला, आपण ते चांगला व्यवस्थित काढला पाहिजे. म्हणजे प्रोफेशनली करा तुम्ही. फॉर एक्झाम्पल हां, असं वाटतं की केक आहे, तर आपण डमी करून ठेवायची आणि मगच हे करायचं. म्हणजे एक रेसिपी करून ठेवायची आपण अगोदर. आणि सगळी पूर्वतयारी करून व्यवस्थित केलं आणि मी मेन म्हणजे कसं की तुम्ही घाबरू नका काही नाही. जसं आपण नॉर्मल बोलतो तशाच त्याचप्रमाणे करायचं. बरोबर. हं. बरं आता तुमचं होम कुकनी तुम्ही सुरुवात केली होती. आधी तुम्ही फक्त घरापुरतीच करत होता. म्हणजे होम कुक टू आत्ताचं सेलिब्रिटी शेफ
इथपर्यंतचा प्रवासाचं तुम्ही थोडक्यात वर्णन कसं कराल? खूप बरं वाटतंय म्हणजे की मी आधी मी घरात कुकिंग क्लासेस, मग माझं चॅनलवरती आपलं ईटीव्हीला बॅक किचन इन्चार्ज झाली. मग ते करता करता बॅक किचन मधून फ्रंटला आली. हे सगळं बघता बघता मला स्वतःचाही एक अभिमान वाटतोय, की म्हणजे आपण ठरवलं की आपल्याला हे करायचंय, की आपण तिथून तिथपर्यंत पोहोचू शकतो. फक्त आपल्यामध्ये ती एक पॉझिटिव्हिटी असली पाहिजे, की आपण आपलं ते काम करू शकतो आणि अगदी प्रचंड म्हणजे असं इच्छा पाहिजे, की नाही मला हे करायचं म्हणजे करायचं. सातत्य ठेवलं की ती आपली इच्छा पूर्ण होते. पण तुम्ही हा तुमचा स्वतःचा व्यवसाय उभारताना तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या स्त्रियांनाही तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला. ती खूप मोठी गोष्ट आहे. हो, कारण मी प्रशिक्षण घेते. मी नगरपालिकेची प्रशिक्षण घेतलेली. त्यावेळेला जवळ-जवळ 300 महिलांना मी प्रशिक्षण दिलं होतं आणि त्यांनी स्वतःचे चॉकलेटचे म्हणजे बिझनेस सुरू केले. कोणी मिठाई करून विकतंय, कोणी पोळी भाजी केंद्र करून विकतंय आणि अजूनही मला कोणी फोन केला आणि विचारलं, की "मॅडम ह्याला मी काय रेट लावू?" तरी मी अजूनही त्या लोकांना मदत करते आणि सांगते. म्हणजे मला अभिमान वाटतो, की आपल्याकडे शिकून कोण पुढे जातंय आणि त्यांना करायचं. म्हणजे खूप बरं वाटतं. अर्चनाताई, खूप खूप बरं वाटलं तुमच्याशी हा मनमोकळा संवाद साधून. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. थँक यू व्हेरी मच. मला पण खूप आनंद झाला तुमच्याशी बोलून. आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढा सारा वेळ दिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. थँक यू व्हेरी मच.